नमस्कार प्रेक्षक. नीलम कड्डी साईटचे आजची नवीन वर्षाची तयारीवर आम्ही सगळे जुटलेले आहे. आत्तापर्यंतचे आम्ही तुम्ही कल आणि परवा दिवशीचे पण हे बघितलेले. आज आपल्या पूर्ण तयारीवर आता आम्ही ऑलरेडी रेडी झालेले आहे आणि आता संध्याकाळीचेसाठी ऑलरेडी 150 ते 200 लोकांचे ऑलरेडी बुकिंग्स पण झालेले आहे, टेबल्स आणि बाकीचे गोष्टीचे. आणि तुम्ही कधी येणार आहे ते तुम्ही विचार करा. आणि आमचे ह्याच्यावर आम्ही ना आता पूर्ण तयारीवर आम्ही तुमचे प्रतिसाद आम्ही तुमचे ह्याच्यावर आम्ही वेट करतो. सकाळी 7 वाजतापासून आपण चालू करत आहोत सगळे इव्हेंट्स प्रॉपरली. ते हिशोबावर लवकरच्या लवकर आपल्या तयारी आपण करायची म्हणून आपले आग्रह आहे. सगळ्यात अगोदर आम्ही फॅमिलीचेसाठी आम्ही गेमिंग्स अरेंज केलेले आहे आणि एक्स्पेशली अँकरिंग सगळे गेमिंग वगैरे अरेंज केलेले. आणि त्याच्यानंतर ते टाईम सूप आणि स्टार्टरची अरेंजमेंट आहे. आणि त्याच्यानंतर 10 वाजता ऑनवर्ड्स वी आर मेकिंग हेवी DJ. 12 वाजता आम्ही प्रॉपरली नवीन वर्षाचे स्वागत करून आपण फटाक्याचे एक चांगले हे केलेले प्रदर्शन ठेवलेले. देन वी आर गोइंग टू लंच डिनर अँड क्लोज. हे हिशोबाचे प्रोग्राम आहे आजचे दिवस अरेंज केलेले आहे. व्हेज नॉन व्हेज 2 जागे प्रॉपरली वेगळे बफे अरेंज केलेले आहे. अँड सूप आणि स्टार्टरच्यासाठी सेपरेटली आम्ही बफे अरेंज केलेले आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.